सहकार क्षेत्रातील राज्यामध्ये अग्रेसर असलेल्या कृष्णा सहकारी बँकेच्या सातारा शाखेचा स्थलांतर सोहळा मोठ्या उत्साहात आणि संपन्न झाला. यावेळी कृष्णा वैद्यकीय विज्ञान अभिमत विद्यापीठाचे कुलपती डॉ सुरेश भोसले आणि कृष्णा सहकारी बँकेचे अध्यक्ष डॉ अतुल बाबा भोसले यांची प्रमुख उपस्थिती होती. पश्चिम महाराष्ट्रातील सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे यांसह इतर जिल्ह्यांमध्ये सर्वसामान्य शेतकरी आणि उद्योजकांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचे काम कराड येथील कृष्णा सहकारी बँक केले आहे, अनेक वर्ष करीत आहे. सहकार महर्षी स्वर्गीय जयवंतराव भोसले यांनी स्थापन केलेल्या कृष्णा सहकारी बँकेच्या माध्यमातून हजारो कुटुंबांना मदत झाली आहे. सहकार क्षेत्रातील राज्यात अग्रेसर असलेली कृष्णा सहकारी बँकेच्या सातारा शाखेचा स्थलांतर सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी कृष्णा वैद्यकीय विज्ञान अभिमत विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर सुरेश भोसले यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा संपन्न झाला, तर कृष्णा सहकारी बँकेचे अध्यक्ष डॉक्टर अतुल बाबा भोसले यांच्या हस्ते बँकेच्या ATMचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी बँकेचे उपाध्यक्ष दामाजी मोरे, मुख्य कार्यकारी अधिकारी CN कापसे यांच्यासह संचालक, सभासद आणि सातारा शहर परिसरातील नागरिक उपस्थित होते. या संस्था आम्हाला बक्षीस देतात आहे आणि सातत्यानं बेस्ट NPA मॅनेजमेंट, बेस्ट ॲडमिनिस्ट्रेशन, बेस्ट इन्व्हेस्टमेंट इनिशिएटिव्ह, बेस्ट टर्न अराउंड बँक असे विविध क्षेत्रामधले बक्षीसं हे कृष्णा सहकारी बँकेला मागच्या 4 वर्षामध्ये मिळालेले आहेत आणि ह्यावर्षीसुद्धा ब्लू रिबिन अवॉर्ड आपल्याला बँकोनी दिलेला आहे आणि लोणावळ्याला त्याचा समारंभ देखील जूनच्या 1st आठवड्यामध्ये होणार आहे. एक गोष्टीच्या बाबतीमध्ये आमचे संचालक समाधानी आहेत. संचालक मंडळाला आम्ही सांगितलेलं होतं की संचालक मंडळाने बँकेतून कुठलीही अपेक्षा नसेल तरच बँकेच्या आवारामध्ये पाय ठेवला पाहिजे असे स्वर्गीय आप्पांची शिकवण होती. स्वर्गीय आप्पांनी नेहमी आम्हाला सांगितलं की आपण ज्या खुर्चीवर बसतो त्या खुर्चीपासून कसली अपेक्षा तुम्हाला नसेल. ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्याला पैसे मिळाले पाहिजे, त्यावेळेला शेतकऱ्याला कोण उभं करत नव्हतं, नॅशनलाइज बँकेकडनं पैसे मिळत नव्हतं, त्यावेळेला ह्या बँकेची गरज आहे म्हणून पहिलं रजिस्ट्रेशन ग्रामीण बँक म्हणून झालं आणि ग्रामीण बँक म्हणून रजिस्ट्रेशन झालेलं एकच वर्ष राहिलं आणि रिझर्व बँकेचं धोरण बदललं आणि त्यांनी या ग्रामीण बँकेला त्यांचं कन्वर्जन अर्बन कोऑपरेटिव्हमध्ये केलं आणि म्हणून या सगळ्या अर्बन कोऑपरेटिव्ह बँका झाल्या. आणि हा प्रवास होत असताना सुरुवातीला जे पैसे आमच्याकडे येत होते ते शेतकऱ्याचे येत होते आणि शेतकऱ्यांनाच आमचा सगळा व्यवसाय त्यांनाच पैसे दिले जाते. त्याच्यात एक होत बँकेची स्थिरता पहिल्यापासून राहण्याचं एक कारण होतं की हे जे शेतकरी होते, तुम्हाला माहिती आहे गावामध्ये शेतकऱ्याची किती जमीन आहे, त्याचं काय उत्पन्न आहे, किती पैसे घेऊ शकतो, फेडू शकतो, याची कल्पना खूप व्यवस्थित आम्हाला असायची आणि कधी हा मोह झाला नाही. एखादा आमचाही कार्यकर्ता असला आणि जास्त पैसे जर मागत असला त्याचा व्यवसाय जर आम्हाला असं वाटलं की व्यवस्थित होणार नाही तर थोडासा वाईटपणा घेऊन सुद्धा त्यांना नाही म्हणत होतो आम्ही आणि